सबस्क्राईब करा योगिताच किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। या अगोदर दिवाळीच्या भरपूर रेसिपीज आपण पाहिल्या आहेत, लाडू, चकली। आज आपण त्यातलीच एक रेसिपी पाहतोय, ती म्हणजे करंजीचं सारण। करंजीचं जे सारण आहे ते वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं, साखरेचं, गुळाचं, चण्याचं, ड्रायफ्रूटचं, माव्याचं। आपण एक एक करून या सगळ्या रेसिपी पाहणारच आहोत। तर त्याची सुरुवात म्हणजे जी कोकणात घरोघरी जी करंजी केली जाते ती आज आपण पहिली पाहतोय। तर त्याचं जे सारण आहे ते साखरेचं केलं जातं, म्हणजे सुकं खोबरं आणि साखर मिक्स करून त्याचं सारण केलं जातं। तर ते कशा प्रमाणात करायचं ते आपण पाहूया। गृहिणींना घर बसल्या कमावण्याची संधी। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक वापरून मीशो ॲप डाउनलोड करा व आपले डिटेल्स घालून साइन अप करा। त्यानंतर तुम्हाला बरेच फॅशन, होम अप्लायन्स यासारखे अनेक प्रॉडक्ट मिळतील। त्यापैकी तुम्हाला हवा तो प्रॉडक्ट तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवर पाठवा। किंमत ठरवताना तुमचं मार्जिन प्रॉडक्ट कॉस्टमध्ये ॲड करा। ॲड केलेलं मार्जिन हे तुमचं इन्कम असेल। मीशो ते प्रॉडक्ट तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचवेल। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक व कोड वापरून मीशो ॲप डाउनलोड करा। करंजीचं सारण बनवण्यासाठी मी 1 कप सुकं खोबरं घेतलं आहे। हे सुकं खोबरं मी त्याचे जे पाट आहे चॉकलेटी कलरची ती सुरीने काढून घेतलं आहे आणि एकदम बारीक किसणीने किसून घेतलं आहे। तुम्ही पाहू शकता किती छान झालं आहे ते। तुम्ही तुकडे करून मिक्सरला पण फिरवू शकता। 1 कप खोबऱ्यासाठी मी अर्धा कप रवा घेतला आहे। हा 0 नंबरचा रवा घेतला आहे मी। तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून तुम्ही वापरू शकता। आणि 1 कप पिठी साखर घेतली। एकाच कपने आपण मेजरमेंट घ्यायचं आहे सगळं। मी हे 2 चमचे तूप घेतलं आहे, मीठ घेतलं आहे चिमूटभर, जायफळ घेणार आहोत आपण थोडंसं, 2 टीस्पून मी तीळ घेतलेत पांढरे, त्यानंतर वेलची पूड घेतली आहे अर्धा टीस्पून आणि 1 टीस्पून मी खसखस घेतली आहे। मी पॅनमध्ये तूप गरम करून घेतलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे। छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं सारण पण खूप खमंग होतं एकदम तुपावर भाजल्यामुळे। आणि रवा पण आपण वेचून घ्यायचा आहे। रवा आपला थोडासा भाजत आला आहे, यातच आता मी हे सुकं खोबरं टाकते। कारण सुकं खोबरं आपल्याला कलर बदलेपर्यंत परतायचं नाही आहे, आपल्याला ते पांढरंच ठेवायचं आहे, पण भाजून पण घ्यायचं आहे। म्हणून रव्यासोबतच मी हे परतून घेते। हे सारण आपलं भाजून झालं आहे, तुम्ही पाहू शकता त्याला छान असा गुलाबी कलर आला आहे आणि खमंग वास सुटला आहे त्याचा। आता हे सारण आपलं तयार आहे, आपण हे काढून घेऊ। आता यातलं खोबरं आणि रवा मी काढून घेतला आहे आणि पॅनला आपल्या ओलसरपणा आहेच, त्यातच आपण हे तीळ भाजून घेणार आहोत। वेगळं ह्याला तूप वगैरे काही टाकायचं नाही आहे, हे आहे त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। हे आता तीळ तडतडायला लागले आहेत, यातच मी ही खसखस घालते। हे आता भाजून झालं आहे आपलं, मी गॅस बंद करते। या तिळातच मी आता हे खोबरं आणि रवा मिक्स करते। त्यात थोडंसं मीठ टाकते आणि हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला। आता हे खोबरं आणि रव्याचं मिश्रण आपलं थंड झालं आहे, त्यात आपण आता ही वेलची पूड घालणार आहोत आणि जायफळची पण पूड मी केली आहे याच्यात। त्यासोबतच पिठी साखर घालणार आहोत। मी इथे पिठी साखर मोजून घेतली आहे, साखर मोजून नंतर मिक्सरला फिरवली नाही आहे, तर पिठी साखरच मोजून घेतली आहे। आपल्याला जसं गोड हवं असेल तसं कमी जास्त प्रमाणात आपण पिठी साखर वापरायची आहे इथे। हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं। आपण जी 1 कप पिठी साखर घेतलेली ती पूर्ण पिठी साखर आपण इथे वापरली आणि हे खमंग असं करंजीचं आपलं सारण तयार आहे। तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय ते।
आणि हे सारण आपण हव्याबंद डब्यात भरून ठेवायचं आहे। हे 15 ते 20 दिवस हे सारण खूप छान राहतं। तुम्ही कधीही करंज्या करू शकता अशा प्रकारे सारण बनवून ठेवलं तर। तर हे योग्य प्रमाणात केलेलं सारण तुम्ही नक्की करून पहा। आपण करंजीची रेसिपी तर पाहणारच आहोत लगेचच। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक वापरून मीशो ॲप डाउनलोड करा व अधिक डिस्काउंटसाठी माझा रेफरल कोड वापरायला विसरू नका। थँक्यू।